हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. आता होळी, धुलिवंदन हे सण जवळच आले आहेत. भरपूर रंगांची उधळण असलेले हे सण साजरे करण्यासाठी लागतात ते आपल्याला खूप सारे असे हे रंग. तर हे रंग मार्केटमध्ये इझिली मिळतात, परंतु त्याचा दुष्परिणाम म्हणजे त्यात केमिकल्स असतात. आपल्या स्किनसाठी ते चांगले नसतात. तर आज आपण बघणार आहोत की घरातल्या कमीत कमी साहित्यात हे रंग कसे बनवायचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपला येतो तो गुलाल. गुलालाला जरा जास्त महत्त्व असतं, म्हणून पहिला रंग आपण तोच बघणार आहोत. त्यासाठी मी इथं एक बीट घेतला आहे. आपण हे सगळे रंग भाज्या फुलांपासून पाहणार आहोत, म्हणजे अगदी तोंडात गेले तरी काही होणार नाही, असे ऑर्गॅनिक नॅचरल असणार आहेत. तर ह्या बीटाचं मी काय केलं, फोडी केल्या, मिक्सरमधनं असा याचा रस काढून घेतला. तुम्ही बघू शकता एकदम गडद रंगाचा असा झालाय. आता दुसरा ऑप्शन म्हणजे इथं मी गुलाबाच्या पाकळ्या घेतल्यात. याही तुम्ही थोड्याशा गरम पाण्यात टाकून मिक्सरमधनं फिरून घेतल्या तरी त्याचाही गुलाबी रंग छानसा असा तयार होतो. अगदी नॅचरल असे हे रंग आहेत, स्किनला त्वचेला काही होत नाही. आणि तिसरा ऑप्शन म्हणजे आपल्याकडे असतात हे फूड कलर. आता माझ्याकडे हा कलर होता, ज्याच्याकडे असेल तो वापरू शकतो. तर यांनी आपण आपला गुलाबी रंग तयार करू शकतो. असे हे 3 गुलाबी रंगासाठी ऑप्शन इथं आहेत. आणि हो, चॅनलवर पहिल्यांदाच येत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आता आपण बघत आहोत पिवळा रंग कसा करायचा. त्यासाठी मी पिवळ्या रंगाची झेंडूची फुलं घेतली आहेत. छान फ्रेश अशी ही फुलं आहेत. तर याचं काय करायचं, आपल्याला ह्या पाकळ्या आहेत तर या काढून घ्यायच्या. सगळ्या पाकळ्या खालच्या देठापासून आपण सोलून घेणार आहोत. हाही एकदम नॅचरल असा प्रकार म्हणता येईल. पिवळा रंग छान गडदही येतो. आता हे काढले तर आपण यात थोडंसं पाणी घालून याला मिक्सरमधनं याची पेस्ट करायची, म्हणजे आपला झाला हा इथं पिवळा रंग. अशा याच जागी तुम्ही दुसरं कुठलं पिवळं फूल वापरलं तरी चालेल. आता पिवळ्या रंगासाठी दुसरा ऑप्शन म्हणजे हळद. हळद तर ही प्रत्येकाच्या घरात असतेच. एक वेळ ही फुलं नसले तरी हळद आपल्याला मिळून जाते. तर या हळदीपासूनही आपण पिवळा रंग तयार करू शकतो. आणि तिसरा ऑप्शन म्हणजे हा आपला खाण्याचा फूड कलर. इथं तुमच्याकडे जेल कलर असेल किंवा पावडर फॉर्ममधले कलर येतात ते असले तरीही चालतील. तर असे पिवळा रंग बनवण्यासाठी हे 3 ऑप्शन आहेत. आता ह्या ऑप्शनपासून कसा रंग बनवायचा हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तर आता नेक्स्ट बघूयात आपण हिरवा रंग. तर हिरव्या रंगासाठी मी काय केलंय, इथं पालकाची पानं घेतलेत आणि त्यात थोडंसं पाणी घालून मिक्सरमधनं फिरून तर हा असा पालकाचा एक प्रकारे ज्यूस म्हणता येईल, असा हा हिरवा रंग तयार करून घेतला आहे. म्हणजे इथं तुम्ही कुठलीही हिरवी भाजी घेतली जी घरात असेल तीही चालू शकते, म्हणजे घरगुती साहित्यातनं आपला हिरवा रंग तयार होतो. आणि सेकंड ऑप्शन तर हा आहे की आपले हे फूड कलर. हे असतील तर बेस्टच आहे, आणि नसेल तर कुठलीही पालेभाजी असेल तर तुम्ही त्यापासनं रंग करू शकता. तर आता हा आपला हिरव्या रंगाचा बेस तयार झालेला आहे. आता नेक्स्ट पाहू आपण केशरी नारंगी कलर. त्यासाठी मी इथं छान गडद रंगाचे केशरी झेंडूची फुलं घेतली आहेत. तर जसं आपण पिवळ्या फुलांचे पाकळ्या काढल्यात तसंच याच्याही पाकळ्या काढायच्यात आणि याची थोडंसं पाणी घालून पेस्ट बनवायची, म्हणजे इथं आपला केशरी रंगाचा बेस होतो. सेकंड ऑप्शन हे इथं माझ्याकडे अष्टीगंध आहे. तर हा अष्टीगंधही खूप छान असा गडद रंग देतो आणि हे चंदनयुक्त आहेत, तर याला एक प्रकारचा छान वासही आहे, म्हणजे तुम्ही यापासूनही केशरी रंग बनवू शकता. आणि आणखीन तिसरा ऑप्शन असा आहे की हल्ली जे पावडर फॉर्ममध्ये कलर मिळतात, जिलबीला वगैरे वापरतात, तर तेही तुम्ही वापरू शकतात. हे खूप स्वस्तही मिळतात, अगदी 8 ते 10 रुपयाला ही डब्बी असते. किंचितसा टाकला तरी चालतो. आणि आता आपण पाहणार आहोत इथं निळा रंग कसा करायचा. तर निळ्या रंगासाठी मी इथं माझ्याकडे असलेला फूड कलर यूज करणार आहे. याचा दुसरा ऑप्शन असा आहे, अपराजिताचे जे फुलं येतात तर त्याचंही तुम्ही थोडं पाणी घालून पेस्ट करू शकता, म्हणजे त्यापासूनही छान निळा रंग आपल्याला मिळून जातो. हे झाले रंग कसे करायचे हे ऑप्शन. पण आता मेन रंगाचा बेस काय करायचा तो आपण बघणार आहोत. त्यासाठी इथं एक पहिला ऑप्शन आहे तो मुलतानी मिट्टीचा.
म्हणजे हे तुम्ही जे कलर बनवलेत त्यापासनं आणि बेससाठी आपण मुलतानी मिट्टी वापरू शकतो. परंतु ही सगळ्यांकडेच असेल तर हे नाही, म्हणून मी इथं 2-3 ऑप्शन सांगणार आहे. मुलतानी मिट्टी ती तुम्ही वापरू शकता. आणि सेकंड आहे ते कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरही सॉफ्ट असतो, घरात असेल तर तोही यूज करू शकता. आणि मेन म्हणजे त्याने आपल्या स्किनसाठी काही साईड इफेक्ट होणार नाही. आता तिसरा ऑप्शन आहे जो मी वापरणार आहे या व्हिडिओमध्ये, तो म्हणजे मैदा. मैदा हा प्रत्येकाच्या घरात असतोच असतो. एक वेळ कॉर्नफ्लॉवर किंवा मुलतानी मिट्टी नसली तरी मैदा आपल्याला इझिली मिळून जातो. तर आज आपण सगळे जे रंग बघणार आहोत त्यासाठी बेससाठी आपण मैदा वापरणार आहोत. आणि मैदा कसा एकदम सॉफ्ट असतो की जसं आपले कलर विकतचे मिळतात त्याच टेक्स्चरमध्ये असतो, म्हणजे आपल्या चेहऱ्याला लागला तरी काही साईड इफेक्ट होत नाही. तर आता आपण कलर बनवायला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी काय करायचं, एक सेपरेट वाट्या घ्यायच्या प्रत्येक कलरसाठी आणि त्यात आपल्याला जेवढा कलर बनवायचा तेवढा मैदा घ्यायचा. इथं मी 2 चमचे मैदा घेतला आहे. आणि आता सर्वात आधी आपण गुलाबी रंग बनवू. तर हा माझ्याकडे जो फूड कलर आहे तो जेवढा आपल्याला डार्क हवा तेवढे मी इथं ड्रॉप टाकणार आहे, किंवा तुम्ही गुलाबाच्या जे रसाने पण बनवू शकता. आणि ह्याला थोडं मिक्स करू. हाताने आहे ना आपल्या सगळ्या मैद्याला हा रंग चोळून घ्यायचा आहे. मैद्याला व्यवस्थित रंग लागेल असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता रंगाला छान वास येण्यासाठी मी इथं रोज वॉटर टाकलं आहे. तर हे गुलाब जल कसं बनवायचं याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. इथं मी त्याचं तुम्हाला इमेज दाखवते, तुम्ही चॅनलवर जाऊन त्याचा व्हिडिओ बघू शकता. फक्त घरगुती साहित्यात बनवलेलं आहे, 100% प्युअर असं रोज वॉटर आहे. तर तेही आपण यात घातलंय. याला आता मिक्स करू आणि थोडं साईडला ठेवून देऊ. आणि नेक्स्ट कलर आता आपण बनवायला घेणार आहोत. आता आपण बनवतोय हिरवा रंग. तर हिरव्या रंगासाठी मी इथं माझ्याकडे असलेला फूड कलर वापरते. आणि आपल्याला काय करायचं, मैद्याला हा पूर्ण रंग लावून घ्यायचा आहे. तुम्हाला आता हे कलर डार्क दिसणार नाही, परंतु शेवटी हे अगदी विकतच्या कलर सारखे तयार होतात. ते फक्त आपल्याला कालवून चोळून घ्यायचं, म्हणजे एक असं पीठ हे करतात तसं नाही, फक्त एक थोड्याशा ओलसर टेक्स्चरमध्ये हे तयार होतं. अशा पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आता नेक्स्ट मी इथं केशरी रंग करते. त्यासाठी मी माझ्याकडे असलेला अष्टीगंध वापरते. अष्टीगंध कसा हा चंदनयुक्त आहे, त्यामुळं वासही छान येतो, म्हणजे आपल्या रंगालाही वास छान येईल आणि काही साईड इफेक्टही होणार नाहीत. थोडं त्यात मी रोज वॉटरही घालते, म्हणजे त्याचं टेक्स्चरही मस्त येईल. कारण अष्टीगंध आपला हा कोरडा आहे, त्यामुळे तो लागण्यासाठी थोडंसं आपल्याला मॉइश्चर पाहिजे, म्हणून रोज वॉटर घालते. तर हे जे होळीसाठी लागणारे रंग खूप स्वस्तात होतात, तुम्हाला सगळ्याचा आयडिया दिल्यात. आता हे माझे इथं सगळे रंग बनून झालेत. पिवळा रंग, केशरी, हिरवा, गुलाबी आणि निळा. आता हे पूर्ण रंग जे बनवलेत ते आपल्याला ओलसर लागत आहेत, म्हणजे ओलसर झालेतच. तर आता काय करायचं, एका ताटात सगळे रंग ठेवायचे आणि 1 तास याला मी कडक उन्हात वाळवून घेणार आहेत. 1 तासाच्या आतच सुकून जातात ते, कारण आपण खूप पाणी घातलेलं नाहीये. तर 1 तास आता आपण याला उन्हात ठेवूयात, म्हणजे आपले कलर छान असे विकतच्या कलर सारखे बनतात. आता इथं आपले हे रंग छान कोरडे झालेत, थोडे कडक झालेत. तर आता आपण काय करणार, मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं, कारण आपल्या कलरची क्वांटिटी थोडीच आहे. तर आता यात आपण हे सुकलेला आपला हा रंग टाकून घेणार आहोत आणि एकदम बारीक पावडर होती अशा फॉर्ममध्ये वाटून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता आपला निळा रंग छान मऊसूत, मैद्याचं टेक्स्चर मऊ असतं, त्यामुळे आपले हे रंगही छान मऊ असे तयार झालेत. तुम्ही पाहू शकता हा केशरी रंगच किती सॉफ्ट असा तयार झाला आहे. आणि आपण यात रोज वॉटर वगैरे घातलं, त्यामुळं वासही छान येतो, घरगुती साहित्यातनं होतंय. म्हणून या होळीच्या धुलीवंदनच्या दिवशी तुम्ही असे नॅचरल ऑर्गॅनिक म्हणता येईल असे कलर बनवू शकता आणि आपल्या आरोग्याची काळजी घेऊ शकता. कमीत कमी साहित्यात व घरगुती सामान्यात होणारे हे रंग या होळी धुलीवंदनला नक्की करा. छान जमले तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माय घरकुल तर्फे तुम्हाला होळीच्या आणि धुलीवंदनच्या खूप खूप शुभेच्छा.